नमस्कार. द मम्माज किचन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हामध्ये ठेवून बनवलेलं पारंपरिक कैरीचं लोणचं. हे लोणचं इतकं चविष्ट लागतं की एकदा खाल्लं की पुन्हा तुम्ही दुसऱ्या लोणच्याचा विचारही करणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. आत्ता आपण हे खास उन्हाळ्यामधलं लोणचं बनवतोय. म्हणून एका मोठ्या भांड्यात कैरीच्या फोडी घ्या. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून सगळं छान मिक्स करून घ्या. फोडी स्वच्छ पाण्याने धुवून पूर्णपणे पुसून घ्या. लोणचं टिकण्यासाठी फोडीमध्ये पाणी अजिबात राहायला नको. आता हे भांडं आपल्याला 3 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. 2 दिवसांनी तुम्ही बघू शकता कैरीला मस्त पाणी सुटलंय आणि फोडी छान मुरायला सुरुवात झाली आहे. यामुळे लोणच्याची टेस्ट अजूनच भारी लागते. आत्ता आपण बनवूया लोणच्याचा खमंग मसाला. मिक्सरच्या भांड्यात मेथीदाणे, बडीशेप, मिरे आणि जिरे घालून त्याची बारीक पावडर करून घ्या. आत्ता कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल छान कडक झालं की त्यामध्ये काळे मिरे, लवंग आणि मोहरीची डाळ घाला आणि गॅस लगेच बंद करा. तेल थोडं थंड होऊ द्या. तेल कोमट झाल्यावर त्यामध्ये हिंग, आपण तयार केलेला मसाला आणि धने पावडर घाला. सगळं छान मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये हळद, तिखट, लोणच्याचा मसाला आणि चवीनुसार मीठ घाला. हे मिश्रण मस्त हलवून घ्या. आणि आत्ता येणार आहे सगळ्यात खास सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजेच गूळ. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत सगळं मिश्रण मिक्स करा. यामुळे लोणच्याला अप्रतिम बॅलन्स टेस्ट येते. आपण तयार केलेला मसाला कैरींच्या फोडीवरती टाका आणि सगळ्या फोडींना मसाला छान लागेल असं व्यवस्थित मिक्स करा. तुम्ही बघू शकता प्रत्येक फोडीवर मसाला भरभरून लागलाय. खरंच बघताच तोंडाला पाणी सुटतंय. आता हे तयार लोणचं पुन्हा आपल्याला 3 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. वा, 3 दिवसानंतर बघा लोणच्याला किती सुंदर तेल सुटलंय. रंग, सुगंध आणि टेस्ट अगदी जबरदस्त. हे लोणचं वर्षभर आरामात टिकतं आणि जेवणाची चव दुप्पट करून टाकतं. गरम भाकरी, पोळी किंवा वरण भातासोबत हे लोणचं म्हणजे स्वर्गीय कॉम्बिनेशन. एकदा तुम्ही हे उन्हामधलं कैरीचं लोणचं खाल्लत ना तर पुन्हा बाजारातलं लोणचं खाण्याची इच्छाच होणार नाही. तर तयार आहे आपलं उन्हामध्ये 6 दिवस ठेवून बनवलेलं पारंपरिक कैरीचं लोणचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत. हॅप्पी कुकिंग.